चाले द्या परसन त्याले राजाचा गामान। हर बोला हर हर महादेव। पंजाब चला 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 शाळेत लागते शाळेत भया राजा या कसं येऊ शाळेत माय कुठे माय आहे अंदर पंजाब मॅट्रिक पास झाला स्कॉलरशिप भेटली ते काय असते अरे माल पंचायती काय ले करते शेरनी खाना अव मलेस तो कुटी मालूम हाय स्कॉलरशिप काय असते ती करायनो भरून पावलं बा काय तुमचं प्रेम काय तुमचा जिव्हाळा बा पण सत्कार महाक आले करता सत्कार करायचा असेल तर आमच्या अन्नाचा करा शामराव बाप्पूचा करा त्याचा आदर्श ठेवा त्याच्यासारखी हिंमत दाखवा पोरासोरायचं जाऊ द्या तुमच्या नातू पंतू त्याला शिकवा मोठ करा तो मा सत्कार दुसरं काय पाहिजे शामराव बापो या नावर मी गायले पाहिजे पंजाब हे मायाकडून अरे लोभ्या झाले मस्कल झाले काले लोभ्याने धाडाने कारण झाले माय संग राहील तो आम्ही संगा मंगा अभ्यास करू अरे लोभ्या रडत गायले दोस्त हा माया दोस्त खबरदार जळटाच मारून झालं पुढे चिंदड्या उडविन राई राई वड्या खबरदार जळटाच मारून झालं पुढे चिंदड्या उडविन राई राई वड्या
खबरदार झटाच मारून झालं पुढे चिंदडा उडून. नमस्कार वकील साहेब. या बसा. हो बाहेरी मुलं कोण आहेत आणि इथे कशी काय झोपलीत? बाहेर गावचे आहेत, त्यांची राहायची व्यवस्था नाही आहे, म्हटलं झोपायचेच. वा, तुम्ही दत्ता हायस्कूलमध्ये शिकवता असं ऐकलं? होय. वा, बघी कोर्टात तुम्ही आमच्या बाजूने उभे नसते राहिले तर आमचं काय झालं असतं कोणास ठाऊक. तशी मी तुमची फी दिली आहे पण समाधान काही होईना म्हणून फूल ना फुलाची पाकळी घेऊन आलो आहे. नाही म्हणू नका. मनातलं बोलू? हे चार पाचच नाही, माझ्या मनात 5-50 मुलं आहेत. त्यांचं राहणं, त्यांचं जेवण यासाठी मी लोकांकडे झोळी घेऊन जायला तयार आहे. कुणाचा 1 रुपया, कुणाचं मूठभर धान्य माझ्यासाठी 1,00,000 मोलाचं आहे. संभ्या, इकडे काय रे बसला बे? घालू कालात चल बस कोपऱ्यात. मला काय मालता हो. असे कोण बसले बे पोट्टे हो? काय झालं बाबा? हे पाहिले तर अतिसा, ते पाहिले तर अतिसा, आणि ते त्यात अतिसा. अरे श्रद्धानंद बोर्डिंगले शोभते का हे? अरे माणसा माणसा इथला फासला कामाचा नाही. माणसाले माणसाच्या जवळ येऊ देत नसत ते शिक्षण कामाचंच नाही. चला एका रांगेत बसा एकमेकाला खेटून. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. हे काय आज माझे कान उपटले हो तुम्ही? बरं झालं, खरं तर हे मला सुचायला हवं होतं. पण यापुढे असा भेदभाव आयुष्यात कधी होणार नाही, अगदी मनातही नाही. तुला सांगून ठेवतो, यापुढे पोट्टे पत्रेवर जेवायला बसणार नाही. पोत भरून ताट वाटी गळवा प्याला आणून ठेवलंय. नमस्कार वकील साहेब. नमस्कार. हे हरिभाऊ खडसे. नमस्कार, बसा. हे फुटाने मास्तर. नमस्कार. आणि हे जानरावजी वाकोडे. नमस्कार, बसा. आणि मी गुलाबराव नायगावकर. नायगावकर, हा सत्यशोधक समाजाचा जलसा चालवणार आहे. हो. आम्हीच ते सर्व कलावंत मंडळी. चांदूर तालुक्यात जी दंगल झाली म्हणतात ती तुमच्या जलशात का साहेब? आम्हाला उगाच गोवलाय त्यात. औ डब तुमतून वाजवणारे हात
गुंडगिरी करू शकतील काय? तुम्ही सांगा ना। आम्ही सत्याला सत्य म्हणतो, खऱ्याला खरं म्हणतो, महात्मा फुलेंचे विचार कवनातून मांडतो। खोटं नाटक करून साहेब आमच्यावर दंगलीचा खटला भरलाय आणि उच्च वर्णीयांच्या दडपशाहीमुळं आमचं वकीलपत्र घ्यायला कोणी तयार नाही। समाज जागृतीचं एवढं मोठं काम तुम्ही करता, तुमचं वकीलपत्र मी घेतलं। देव पावला, देव पावला। ऑर्डर ऑर्डर, प्लीज देशमुख स्टार्ट युअर आर्ग्युमेंट। मे इट प्लीज युअर ऑनर, युअर ऑनर। अभिनंदन मिस्टर पंजाबराव, माझ्या तर्फे सगळ्यांना चहा, चला।